थंडी खूप आमच्याकडे बघा. थंडी लावा आम्ही सकाळी सकाळी जरा धगक बसलो. 5 वाजता बदलून आमच्याकडे नाणी पेटत असतात. तर आता भाजी काढूची. पुष्प सकाळची भाजी काढूची बघा. उजवडच पडणारा मोठो. चल तकडे जाळ्यात जाशी. तिब पाटी थय सोली तीच सांगते ती बघ पाटी. एवढं कशाक नाचत तुझ्या सगळं नाचांशी तडू केलं. नाचलं एकच पाय टाकलं. उगाच माझं नाव सांगा नको. भाजी काढू की लय ताबो. मेहरबानी केलं की कातलं आता 4-5 दिवस चांगल्यापैकी. ता सांगत नाही आई आधी तादी कोण होता कोण सांगात. तो काय भोलाचा कसा जाता काय मोठ्या पण सांगता उसको तो एक नंबर असं जे काय असं बे राशीवंत कुसको तो सगळ्या तुका पेरेत ते माहिती आहे माका. तुका लय पुळको आहे त्याचे त्याची परत पेड करूची आहे म्हाका. लय त्याचा मोठेपण म्हाका सांगतो. मोठेपण म्हणत म्हाका तुका पेरी आहे ना. तो मी बायको कसा विचारतो म्हाका नाही म्हाका गो माझं पेऱ्याचं मग त्याला पाणी द्यायच नाही कसे असा विचारतो. तुझा मी बरोबर काढते. मधी मधी कसं असा मध्ये कसं कुसको असा युट्यूबवाल्यावर माका देव व्हायचा. नाही पुष्पा माणूस मध्ये बंदच नाही चालू आहे बघ. मध्ये म्हणायचं मी पाठून पुढसून बरोबर बरोबर तर मग असा माका थंडी लागता. आहे ग मरणाची थंडी आहे बघा. तशी 6 वाजले उजाडता नुसता. बंड आमचं दूध खाता आकडे हो बघा. 6 वाजून गेले 6:30 चाय तू का माहिती तू किती तुका सकाळची किती गाडी मिळाली त्या दिवशी. सकाळीच गाडी शेण असतात बसले म्हशीच्या पाया नेला आता. थंडी बघा किती भरपूर थंडी आमच्याकडे आता. जा लवकर भाजी काढू. तुला बसान का तोंड वाजूक माझा. थंडी लागते भाजी काढू. गंगे यमुना नाव तर मंडळी सकाळी थंडी भरपूर असतात. काय ना तुला तू त्या बाप्पांचं दाखवलं कधी कधी दत्त जयंती माकाच माहीत नाही. मी बघलंय काही व्हिडिओ. माझ्याच लक्षात नसतं. मुळात माझ्याच लक्षात मी व्हिडिओ शूट करतो ते माझ्याच लक्षात नसतं काय. थंडी खूप आमच्याकडे बघा. थंडी लावा आम्ही सकाळी सकाळी जरा धगक बसलो. 5 वाजता बदलून आमच्याकडे नाणी पेटत असतात. ए बाबा कॅमेरा पडला असतात. शेपटेन कॅमेरा मारतात तकडे. बाकीची आमची मस्तपैकी थंडवलेली ती बघत. थंडी लागत नाही. तू कधी सकाळीच कोणाकडे बोलावले. मी लाव सकाळीच आमका योग नको. हे चल गुळात आहे खात. हे हे चल अच्छा काय चल चल. थंडी उलास की सकाळी.
तर नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. चल ही थय थांबा राहती चला. तर मंडळी आता सकाळचे 6:30-6:15 झाले. मगाशी आता म्हशीक दूध वगैरे काढून म्हशीक सोडलेली आहे. ही बघा पाठी बंडो आणि म्हशीक सोडलेली आहे. तर आता भाजी काढूची. पुष्प सकाळची भाजी काढूची बघा. उजवडच पडणारा मोठो. चल तकडे झाड्यात जाशी. तर मंडळी बघा भाजी काढूची आज. आणि कधी भिजवलेलं तर आत्ता कसला बघलं आधी. तुझ्या हाताक जीव नाही ते का आम्ही काय करणार. तो मैत्रिणीक सूर लावले ना आपले. मुळ्याची नको काढू. मुळे बघून काढणार नाहीस तू. तर मंडळी बघा पालेभाजी आणि मुळ्याची भाजी आहे. आणि सकाळीच काढू केला. बाजारात नेऊचो प्लॅनिंग आहे. बघूया आधी हय कपली तर हयच कपून टाकली. कशी तुटात. थंडी भरपूर आहे. मरणाची थंडी आहे. मरणाची म्हणजे मरणाची. हा बघा तोंडात न वाफे येतात. आहे ग सकाळीच. चला भाजी काढूया. जराशी भिजू गई होती ती. काल भिजून उपयोग आज ती आज पाणी लावून टाकी खाली. एवढी कशी ताट झाली कळत नाही. सकाळी दवाची तरी येऊ नको होई ती. तुझ्या पोटांका जीव नाही. माझे दिवस काढून गेले. त्या लगेच येत ना उंबाळल्याशिवाय तुटतात ती. वाप काय पाणी येते आता सकाळी. पाणी वाहता. काम सकाळी काम नाही लागलं. मी आणलं की तुका स्वतः भाजी काढू. आम्ही आणला होती तुका सकाळची एक चांगला भाजी येत नाही तुका. पाय नुसते गार झाली तुका काय. पालेभाजी एक ना शेण लय हव्या. गोवर पटक्कन येऊ गोवर. काय केलं एका मागा पाणी सोडलंय आता. लय मोठी वाढत नाही. हा ही बघ. हां हे पुष्पान काढलंय. म्हणजे मुळ्याची मुळे झालेत काही बारीक बारीक. कोथिंबीर आधी फुकटची बघा येता मध्ये मध्ये. मग तू वाढलेली तुका गमत नाही आहे की. तीच काढते एवढी वाढली नाही. मग ती वाढणार नाही आता जास्त. डायरेक्ट फुलाक जायत ती. कळालं तुका. हां तुमका कशा आहे काल नेलाच 2 जुडी. लाल भाजी नाही देऊ. लाल भाजी दिला नको नको हे फुकटम नाही कोण. काय हे काय करू दिलास नाही तुका पैसे देऊचे भाजी मी नाही. लाल भाजी देणार. म्हणजे काशी नेतच ते मी बोलतो.
उरू बोलून टाकी भाजी ठेवू लागते तुका उडी हवी येऊन खा सगळे नाही द्यायचे हान झाली दहान झाली दहान आयशी सांगतो पुष्पाबाज भाकरीची भाजी घेऊन हान हान सगळे हान दोन तळे काढू हे मोठे मोठे. मग बघा किती योगाचे किती होती 25 येतात सगळे दुधी जराशे मोठे मानलास तरी काय भाजी बारकी दिसली पाळेली कशी ती खाली कशामुळे माका सकाळीच नाही म्हणून सांगणार काल भाजी विकू जावी आहे तू ते नाही म्हणून सांग सकाळीच दिंडी घराकडे त्यांचे तांदूळ आसुडीचे होते पंक ते कोणा तरी सांगा तांदूळ आसुडीचे हो तो काय भलं जा खत होता काय मोठे पण सांगता पुष्को तो एक नंबर असं जे काय असं बे राशीवंत कुसकोतो सगळे तुका पेर येते माहिती आहे माका मग येऊ नको आता आतापासून चल बरं आहे चल ना बरं आला चांगलंच बरं केलं येऊ नको इकडे तुका जाऊ नको मग सांगता झगडे येऊ नको तू चल ते काय तरी मग गावलं वाटेल की मी विचारते सांग हां मग त्या मी त्या काय सांगते नाकडे पाठवून देऊ नको म्हणून तुमच्याकडे पाणी नाही की काय म्हणून विचारते मी नाही मी विचारणारच आहे तू कसा माझ्या मला उलटा बोलतोस तर मी विचारते की नाही जा बोल सगळे घे का पाठवतो तुमच्याकडे पाणी नाही की काय असा विचारते की काय बघितलं घाणेरली नाही ही घाणेरली तुका घाणेरली तुका लय पुळको आहे त्याची त्याची परतफेड करूची आहे म्हाका लय त्याचा मोठेपण म्हाका सांगतो मोठेपण म्हणत म्हाका तुका पेरी आहे ना तो मी बायको कसा विचारतो म्हाका नाही नाही म्हाका गो माझं पेऱ्याचं मग त्याला पाणी द्यायच नाही कसे असा विचारते तुझा मी बरोबर काढते म्हाका माझा खाली पण करू तुका कुक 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 मी माणूस आहे का माहिती आहे ना तुका पेरी आहे तो पेऱ्याचं तुका पाणी नाही देत नाही कसे म्हणजे पाणी नाही का विचारते मी हां मोठ्याकडे येऊ नको तू माझा पुढच्या नको नाही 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 तुमचे नाही ना तुमचे नाही मी मनानं काढीन तुझा हां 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 वाज घालून तुका हां जमता ना मोठ्याचा म्हणजे कुसको तो एक नंबर हा तो हा गो पाय पटापट काढ तू चल फेरवशी रापत मी काही नाही म्हणतच नाही हा मग असं होय म्हणून हां नोकडे जरा पाणी मोठा करा विरशी नाही लागे नाही म्हणत नाही पण या बाबतीत असं कसल्या बाबतीत कुसके असा मधी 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 कसं असा मध्ये मध्ये कसं कुसको असा माता मग कोणातरी काय होतं त्या नाही ना मग कोणातरी विचारू चला माणूस मध्ये मध्ये कुसको असता का म्हणून पुष्पा सांगता म्हणून म्हणजे आता यूट्यूबवाल्यावर मला देव व्हायचा नाही नाही पुष्पा सांगता माणूस मध्ये बंद कर रे बंदच नाही चालू आहे बघ तू काय ते सांग पुष्पा सांगता मी कोणतं नाव घेतलं पुष्पा सांगता माणूस मध्ये मध्ये कुसको असता त्याच्यावर काय मला अर्थ कळत नाही आणि हाच पुष्पा थंडी सकाळी मी सांग हवा सांगो का मी सांगतो यो माणूस पुष्को 100% आहे हो यांचा मध्ये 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 कसं असत पुष्को तसं नाही नाही ना मध्ये मध्ये नाही माका नाही बघितलं. मध्ये मध्ये मला मी पाठवून पुढसून बरं बरोबर दिसतं तसं नाही तर मग असा नाचण्याची हाणलाच लावून हो गो पुष्पा
नाही चालू काय तिथे काही खळ आहे की नाट्य बरं येते गो होय किती आले काय माहिती तू काढ बाय पटापट. नाचकाम झाला आता भाजी येते. जो गावात त्या का भाजी देत घालायची आता म्हणजे फुकट ना चांगल्या तरी. मी रात्री मला 7 वाजे सगळं भाजीच घेऊन जाय तिथं जोगलवाडी. नाही शपथ नाही गोट नेलच तू पोता रोजच्या व्यवहारला बोललोय मी. माका वाटलं खरोखर तू सकाळी भाजी काढू गेलो या काय येतात फटकी तुझ्या वाला येऊन दे वस्ताड तुझ्या तोंडावर पण देवी येऊन गव्हाच पुसके म्हणतात ना म्हणतो पुस्तक न झाले पण तुका असं वाटत नाही पुष्पा हो तुझा वाच कुसको असो मधी मधी महाराज माझो पाय दुखाक लागलो या सगळ्या. हो नाही म्हणजे माका वाटलं खरोखर तू भाजी काढू गेलो ह्या नाही माका माहिती. आता मॅक्सर भाजी काढू कधी येईन तकडनं इतक्या नाही बघलंय मी तुका यात्रेक नव्हत्या म्हणून ती काय तुका बोलावल्यानंतर तू येईल ते का सांगलेलं का रात्र्याक जाऊया म्हणून. मग येणार तू असतं काय येत तोंड बा तुझा. कांड ब तुझा मागे इलय ना 2-4 खेप का भाजीने होत बावल्यावरून तुम्ही सांगा ना बाई मग या बाजूच्या दांडावरची गाडा कशा इकडे मोठी आहे का काढणार कशी. तुम्ही त्यांना ऑर्डर सोडित राहा या बाजूच्या तोंडावरची काढा आणि परत झाला गो बांधले ना मी ती बघ पाटी थय हैसोली तीच सांगते ती बघ पाटी एवढं कशाक नाचत ना असा भाजीला की जा तुझ्या सगळं नाचांशी तडू केलं. हो नाचलं एकच पाय टाकलं उगाच माझं नाव सांगा नको भाजी काढू की येता भाऊ मेहरबानी केलं की खातलं आता 4-5 दिवस चांगल्यापैकी. ता सांगत नाही आई आधीन तादी कोण होता कोण सांगात वर दादागिरी करून दाखवतस होय. काढू भाजी येत नाही का डब्यासारखी काढतस. दुपार नाही जाणार आता कशी येत ना दुपार कशी जात पाणी काय मुरला ती नाचा नको गुतूर भाजी पुन्हा येऊ काढूची होती. ती नाचलाच पण दोनच थंय पाय दिले सांगतय तुका गा तुझी आरड नको एक तर तुझी भाजी येत ना मग तुझी आरड व्हायचा. गो चल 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 पटकन बाहेर याकडे. तकड तो भरण तरी जीवली सकू आवडणार बिकू जा आवडणार अरे मी अडकलोय झाड्यात जा लवकर. तर मंडळी सकाळीची बघा भाजी काढून झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय बाजारात जायचं बघूया. तू घ्या का तर वाढलेला आहे. तर चला जाऊया थंडी धोंडे टोकतात चप्पल नाही तर तुझा पटापट लाव पाणी. लिंबावर मस्तपैकी लिंबाची बघा किती काढलास ना अन्नू मोजलास ना
ते चेपून लावू नको. चल येतं इशी तरी धरूक लागशी. चल बघा असं इथं पाठी लागा. चेपून नको भरू, चेपून भरू नको अजिबात. पटकन काढूक मिळालं. चला पॅक करा. लिंब बघा मस्त. टंग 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 टंग.